आपण करणार आहोत बंगाली मिष्टी दोई। बोलवर चाळण ठेवूया, त्यावर सुती कापड ठेवूया, त्यात 150 ग्राम दही टाकूया, ह्याची पोटली बांधून घेऊया। ही पोटली बोल आणि चाळणी सहित 2 तासांसाठी फ्रीज मध्ये ठेवूया। 2 तास झाले आहेत। दह्यातून इतकं पाणी निघालं आहे। पोटली ओपन करूया। पहा, दह्यातलं सगळं पाणी निघालं आहे। हे दही बोल मध्ये काढूया। दह्याला स्मूथ करून घेऊया। दही स्मूथ झालं आहे। आता दूध बॉईल करूया। लो फ्लेमवर पॅन मध्ये अर्धा लिटर फुल फॅट दूध बॉईल करायला ठेवलं आहे। दूध गरम झालं आहे। दूध सतत ढवळत 10 मिनिटं लो फ्लेमवर बॉईल करून घेऊया। 10 मिनिटं झाली आहेत। त्यात पाव कप मिल्क पावडर टाकूया, मिक्स करूया। 5 मिनिटं लो फ्लेमवर बॉईल करूया। 5 मिनिटं झाली आहेत। गॅस बंद करूया। लो फ्लेमवर पॅन ठेवला आहे। त्यात अर्धा कप साखर आणि 1 टेबलस्पून पाणी टाकूया। सतत ढवळत आपल्याला कॅरमल तयार करायचं आहे। कॅरमल तयार झाला आहे। कॅरमल जास्त डार्क करू नका, नाहीतर मिष्टी दोई कडवट लागेल। त्यात बॉईल केलेलं दूध थोडं थोडं करून टाकूया। दूध एकदम टाकू नका, नाहीतर हातावर वाफ येऊन हात भाजू शकतो। कॅरमलच्या जरी गुठळ्या झालेल्या वाटत असतील तरी दूध जसं बॉईल होईल तसं सगळं नीट मिक्स होईल। ह्या स्टेजला दुधाचा गोडवा चेक करा। साखर कमी वाटत असेल तर ऍड करा। 5 मिनिटं दूध लो फ्लेमवर बॉईल करूया। 5 मिनिटं झाली आहेत। पहा, कॅरमलचा काय सुरेख रंग आला आहे। कॅरमल दूध रेडी आहे। गॅस बंद करूया। दही लावण्यासाठी दूध थोडं कोमट करून घेऊया। दूध कोमट झालं आहे। दूध परफेक्ट कोमट झालं आहे हे ओळखण्यासाठी दुधात बोट बुडवा। जर तुमचं बोट 7 ते 8 सेकंद दुधाचं तापमान सहन करू शकलं म्हणजेच दूध दही लावण्यासाठी परफेक्ट कोमट झालं आहे। बोल मध्ये ओतूया। नीट मिक्स करूया। सगळं नीट मिक्स झालं आहे। आता हे मिश्रण पॉट मध्ये काढूया। ट्रॅडिशनली हे मिश्रण मातीच्या भांड्यात काढतात। मिश्रण पॉट मध्ये काढलं आहे। त्यावर ॲल्युमिनियम फॉइल लावूया। तुम्ही यावर छोटी प्लेट ठेवू शकता। हे पहा, मी 2 पॉट रेडी केले आहेत। आता हे पॉट दही लावण्यासाठी गरम जागेत 10 ते 12 तासांसाठी ठेवा। 10 तास झाले आहेत। दही सेट झालं आहे। आता हे 2 ते 3 तासांसाठी फ्रीज मध्ये ठेवूया। 3 तास झाले आहेत। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। टेस्टी मिष्टी दोई तयार आहे।